Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. पण सरकार तुमच्या बाबतीत खूप संवेदनशील असा. सरकारान तुमच्या गाड्या काढता असताना सांगलेले तुमका परत रिहेबिलिटेट करतले. आता इथून तिथं दोन गोष्टी आहेत. बारल्या पीडब्ल्यूडी त्यांकडे एग्रीमेंट करतले, त्यांना भाडे 1000 रुपये धरायला. सो 1000 रुपये भाडे तरी दिवपाक जाय. एक गोष्ट आणि क्लियर सांगले ही स्वतः काम करपी लोक आणि ते लोक ते बसून ते विकताले. रस्तो काही सबलेट करून आले त्यांनी. आता हे गाडी सबलेट करून कसो दिवचो ना. एक तरी अलॉट केला त्याच्या नावावर ती आसपाक जाय, तो आसपाक जाय, हो त्याचो घोव नाल्या त्याची भुरगीं चलता. चौथा मनीस दिसलो की ते दुसरे दिसली सील मारपाचे. मजगती सीसीपीन मार्केटातल्या अतिक्रमणाचेर एक्शन सुरू केल्या. ही ओपन स्पेस आहे, डेझिग्नेटेड ओपन स्पेस आणि त्यांनी इलिगल कन्स्ट्रक्शन केले, परमिशन घेऊन ना. So deciding at right, starting with this first and then we'll go to the other shops also. We have a list, verify and then we'll remove those structures. So far we have already found out 4, but there will be definitely more. So this drive will be only in market area or you will be going? You can find only the market as of now. Later on we'll see about others. But Bureau Report, Prudent.